एकदम मऊ लुसलुशीत आणि खूप मोकळा पण नाही आणि खूप असं गचका पण नाही, अशा प्रकारे आपला नारळी भात तयार झाला आहे. आणि अगदी मस्त कलरही आला आहे, त्याला परफेक्ट असा नारळी भाताचा कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपले मनुके बेदाणे पण एकदम सुरेख दिसत आहेत नारळी भातात. यावर आपण घालूया ओलं खोबरं. ओलं खोबरं आणि नारळी भात हे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. ओलं खोबऱ्याशिवाय तर नारळी भाताला नावच नाही आहे. आणि वरतून सुका मेवा, बदाम, काजू बघू शकता तुम्ही. एकदम मस्त झाला आहे नारळी भात. तर अशाच प्रकारचा नारळी भात बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि त्याचबरोबर सगळ्यात अगोदर खानपान या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि तसंच आज आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधन निमित्तही सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. तर नारळी भाताचं प्रमाण किती घ्यायचं, त्यात खोबरं किती, गुळाचं प्रमाण किती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आता वेळ न घालवता आपण रेसिपीकडे जाऊया. तर सगळ्यात अगोदर आता आपण एक कढई ठेवून घेतली आहे गॅसवर आणि कढईमध्ये आपण तूप घालणार आहोत. पण त्यापूर्वी आपण कढईला जरा गरम करून घेऊया. तर कढई गरम झाल्यानंतर मी 3 छोटे चमचे तूप घालून घेते आहे. इथे मी साजूक तुपाचा वापर करते आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपातच नारळी भात छान परतला जातो आणि टेस्टही छान लागते, त्यामुळे तूपच वापरा. आता तूप आपण मेल्ट करून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटांनी तूप आपलं छान मेल्ट झाल्यानंतरच आपल्याला पुढची कृती करायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला लो फ्लेमवरच तूप मेल्ट करून घ्यायचं आहे, हाय फ्लेम करायची नाही आहे. तूप मेल्ट झाल्यावर त्यानंतर आपण घालणार आहोत बदाम काजूचे काप. तर इथे मी अर्धी वाटी बदाम काजूचे काप घालते आहे. बदाम काजूचे काप भरपूर घालायचे आहेत आपल्याला. आणि हे सगळं आपल्याला लो फ्लेमवरच परतून घ्यायचं आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम हाय करायचीच नाही आहे शेवटपर्यंत. बाकीचे बदाम काजूचे काप मी राहू दिलेत. आता हे मी परतून घेते. यात तुम्ही वेलची पावडरही घालू शकता, त्याने पण छान टेस्ट येते. शिवाय केसरही घालू शकता. त्यानंतर आपण भात घालून घेऊया. तर इथे बिना मिठाचा भात मी करून घेतला आहे. तर यात आपण खूप अगदी जास्त पण पाणी नाही घातलं आहे भातात आणि खूप असा मोकळा पण नाही केला आहे. म्हणजे एक जी मीडियम कन्सिस्टन्सी असते आपली भाताची त्याप्रमाणे आपल्याला भात करायचा आहे. हा भात खूप मोकळा पण व्हायला नको आणि खूप गचका पण व्हायला नको. तर अशा प्रकारे आपल्याला बिना मिठाचा भात यात घालून घ्यायचा आहे तुपात. आता भात मी तुपात छान परतून घेते. वरतून अजून एक पळी तूप घालते. तुम्हाला वाटेल तसं तूप तुम्ही यात घालू शकता, कमी अधिक प्रमाण वाढवू शकता तुपाचं, कारण हा भात अगदी लसलशीत झाला पाहिजे तुपात. आता पुन्हा एकदा मी छान परतून घेते. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर भात तुपात मस्त खमंग असा परतून घ्यायचा आहे. आणि एकदम छान वासही यायला लागेल जेव्हा तुम्ही हा भात परतणार तुपात, तेव्हा खाली लागू द्यायचा नाही आहे, त्यामुळे एक 2 ते 3 मिनटं हलवत राहायचं आहे. भात परतून झाल्यानंतर आपण यात गूळ घालणार आहोत. तर मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. हा बारीक मी किसून घेतला आहे, जेणेकरून हा पटकन विरघळतो. आता गूळही मी भातासोबत मिक्स करून घेते आणि गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. गूळ एकदम मस्त आता वितळला आहे आपला. गूळ वितळून झाल्यानंतर आपण यात खवलेलं नारळ घालतोय ओलं. ते पण अर्धी वाटी गुळाचं आणि खवलेल्या नारळाचं प्रमाण सारखंच घालायचं आहे आपल्याला. जर खवलेलं नारळ नसेल तर तुम्ही खोबऱ्याची कडक जी आपली वाटी असते ती 1-2-3 तास भिजवून ती किसून घातली तरीही चालेल. खोबरंही छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता खोबरंही छान मिक्स झालं आहे आणि आपला भात रेडी झाला आहे. आता मी भात सर्व करून घेते आणि तुम्ही बघू शकता मी नंतर वरतून मनुके घातलेत. मनुके खूप आधी घालायचे नव्हते, तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही मनुके घाला, पण खूप आधी घातले तर ते जळतात, म्हणून ते नंतर घालायचेत. तेही एकदम छान खुलून दिसतात नारळी भातात. आणि एकदम परफेक्ट मऊ लुसलुशीत आणि खमंग असा नारळी भात आपला तयार झाला आहे. कलरही एकदम मस्त आला आहे आणि टेक्स्चरही छान आलं आहे. वरतून आपण नारळ घालूया, जे मी खवून घेतलं आहे ते. याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरीही चालेल.
आणि वरतून मी बदाम आणि काजूचे काप घातलेत. एकदम मस्त झाला आहे नारळी भात, बघू शकता तुम्ही. आणि कलर एकदमच मस्त परफेक्ट आला आहे. रक्षाबंधन आणि नारळी भात हे एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉन क्लिक करायला तर नक्कीच विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशा वाटतायत ते. थँक्यू.